सबस्क्राइब करा शेमारू मराठी चॅनलला आणि नवीन अपडेट्ससाठी बेल आयकनवर क्लिक करा. तुम्ही श्रीमंत आहात म्हणून मुळीच नाही, पण तुम्ही कॉलेजमध्ये आहात. तुमच्या वडिलांच्या करता तरी मला यात दखल दिलीच पाहिजे. इरवी, मिस नलिनी या तुमच्या कॉलेजच्या मैत्रिणीशी तुम्ही भर रस्त्यात. मी असा व्यापारा केला, मी तिच्या अंगावर धावून गेलो. का? आम्ही एकमेकावर प्रेम करीत होतो. गेले 4-5 दिवस ती मला चुकू लागली, माझं डोकं फिरलं. तिनं काय करावं हे तिनं ठरवावं, नाही का? आपलं माझंही नाही, मला तिने लग्नाचं वचन दिलं होतं. असेल, पण रस्त्यात असा आतरडपणा करताना स्वतःच्या जिच्यावर आपलं प्रेम आहे म्हणून रडता ओरडता तिच्या आबरूचा विचार सुचला नाही तुम्हाला? कसलं प्रेम? प्रेम हे अमृत आहे, तिची अशी दारू होऊ नये. येस, टुडे फ्रॉम बॉम्बे, व्हेरी ग्लॅड टू मीट यू. लोक मी डेली. थँक्यू. केसरी. येस. तरुण भारत. केटी. रहने दो, यांच्या बेड्या काढा आणि यांना बसायला द्या. आपण माझी मुलाखत मागितली, पण मी कोणी पुढारी नाही, अगर परोपकारी पुण्यात्मय नाही. मी एक साधा माणूस आहे. पण आम्हाला एका साध्या माणसाच्या मुलाखतीची जरूर आहे. आपण एका साध्या शिपायापासून चढत चढत आणि तेही लवकरच DSP च्या हुद्द्यापर्यंत पोहोचला. आपल्या या यशाचं काय रहस्य? रहस्य नाही यार, आकाश एवढं मोठ आणि गंगेसारखं पवित्र मन असलेल्या एका त्यागी मराठा स्त्रीची, माझ्या वहिनीची पुण्याई आणि दादांचा त्याग हे माझ्या यशाचं कारण असेल. क्षमा करा, पण याच्यापेक्षा जरा स्पष्ट. तेच सांग. तुम्ही ऐका, मीही तुमच्यासारखाच कॉलेजात होतो, तुमच्यासारखाच प्रेमात पडलो. जयराम जगताप नावाचा एक टॅक्सी ड्रायव्हर आपली बायको जानकी
आणि धाकटा भाऊ जयवंत यासह राहत असे. मी रात्री जरा सिनेमाला गेलो होतो. मग रात्री जात जाऊ नका. ओयनी ओयनी ओयनी, काल रात्री मला सांगितले यांनी सर. रागावलं दादा? रागवतील कशाला, पण आता बघून खर्च करावा भाऊजी. अभ्यास करा, शहाणे व्हा, पुढे सारी हयात आहे वाटेल ते. ओयनी तू रागवलीस? मी? मला तुमच्यावर रागवताच येत नाही भाऊजी. उठा की महाराज. का? वडला पुढे असं पाय पसरून पडू नये. वडील? वडील कोण आहे? सूर. उठा उठा,
असं झोपल्यावर भाऊजींचं कॉलेज आणि आपला संसार कसा व्हायचा? म्हणजे घाण्याचं बैलच म्हणेनास. बैल घाण्याला फिरतो म्हणून तेल होत, देवाजवळ दिवा लागतो. जडल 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 गळ्यात घोंगड पडल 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 असला खोची गोष्ट सांगतो भरती संगत धरू नको. हाय कसला अय्या तुम्ही हो? हो मला वाटलं कोणी भिकारी गातो. काय रे जयवंत, जगदंबेच्या देवळात पेन्शनर संध्याकाळी चुकेल पण तू इथं यायला चुकायचा नाही असं म्हणतात वाड्यातले लोक. खरंय काय खरंय ते? अरे तुम्हाला काही घर दार काम काही नाहीत का? दिवसातनं दोनदा गिळायचं, परक्यांच्या पोरी पुजायच्या आणि नाटक सिनेमाला हुंडायचं, याशिवाय त्या शाळा कॉलेजात काही शिकवतच नाहीत का रे? आई तुझी ही भाषण सगळ्यांना अगदी पाठ झाली. हो ग माहित आहे ते मला, पण त्याचा काही उपयोग झालाय का? हे पुस्तक म्हणे खरं आहे ते. जा छान छान मिळालं तुम्हाला. काय इंदिराबाई कावला शाम? अहो कावलं आणि मेलं म्हणून कुणाला आहे का काही त्याचं? चांगली शिकली तर मोठ्या घरी पडेल म्हणून होतं नव्हतं ते विकलं आणि इथं आलो. हिला कॉलेजात घातली आणि ही कॉलेजात घालून शिकली काय तर आज ह्याच्या बरोबर घटक उद्या त्याच्या बरोबर हिंट आणि तो मेरा सिनेमा उच्छाद उच्छाद मांडलाय. पण मावशी तुम्ही परवानगी देतात का? तू एक आला शाण आम्हाला विचारायला म्हणे परवानगी देतात का? आता तू जो तिच्या बरोबर हिंटतोय तो काय परवानगी काढून? काय चाललंय हो? ती विडी विजवा बघू आधी. का? भाऊजी यायची वेळ झाली. मग तू ठरला का? मी तुम्ही म्हणूनच विजवा. मोठ्यांचं बघून लहान चित्तात टाका ना. दादा आज लवकर आलाय. रात्री जायचं आहे. हे वकिलाची वर्दी आहे. वहिनी मला जरा लवकर जेवायला दे, मी आज सिनेमाला यायचं कबूल केले. हा मला विडी विजवायला सांगितलीस आणि आज रात्री तो सिनेमाला जाईल ते जाता का समज आणि गेले. सिनेमा म्हणजे काय रणमल्लीचा तमाशा नव्हे? नव्हे रणमल्लीचा नव्हे, 25-25 हजार रुपये घेणाऱ्या नट्यांचा. मला नाही माहित हे डॉक्टर कडे गेला होता का? गेलो होतो. घाबरण्यासारखं काही नाही ना. काय म्हणाले ते? काही नाही, टॉनिक घ्या, इंजेक्शन घ्या, औषध घ्या, विश्रांती घ्या. मग घेतली पाहिजे. अगं पण पैसे नाहीत, त्यातच करायचं. संसार नाही का करत आपण? होय काही खाणार का थोडं? नको नुसता चहाच दे नंतर खाईन. Thank you.
नऊ साडेनऊ पर्यंत मी परत येईन. उशीर झाला तर तू घेऊन घे. तुम्ही या मग जेवीन मी. दुसऱ्याला हुकूम करत जा आणि स्वतः मात्र काय ऐकत जाऊ नकोस. ऐकण्यासारखं सांगावं. चाललात भाऊजी सिनेमाला जाणार आहेत. तू करणार बुर्जा त्याचा असं लढाना. बुर्जा होत नाही, मायेनं माया वाटते. साहेब लोक बाहेर चालले म्हणजे त्यांच्या बायका काय करतात ठाऊक आहे का? काय तोंड पुढे करतात. करीत असतील बापड्या. मराठ्यांच्या मुली अशा भलत्या वेळेला तोंड पुढे करतील तर वडील माणसं फोडून ठेवतील ती. जा. हो राजरूस पाहिजे ते मिळाल्यावर चोरताय कोण कशाला? स्वभाव असतो एकाकाचा. आनंदी आई काय करते ग? स्वयंपाक. आणि तू काय काम केलंस ग? मी सकाळी पाणी भरलं, भांडी घासली, धुणी धुतली आणि काय बरं. हा आत्ता पुरींच्या बरोबर गाणी म्हटली. मी तुमच्याकडे आले हे कामट. सगळ्यात मोठं काम आहे हे. तुमच्याकडे आले नाही तर अन्न नाही गोड लागायचं मला. आणि उद्या लग्न झाल्यावर ग? तुम्हाला नेमकी पाठ राखली. वहिनी हा कोट बघ ग, सगळा खिसा फाटलाय. फाटलाय एवढं काय भरताय खिशात त्या? चल तेवढा दोरा घालून दे बघू. ती नको, तूच दे मग. का माझ्या हातात काही काट आहे का? तुमचा किमती कोट फाडीन मी. आणि ए आनंदी आले आई, जरा येऊन जा बाबा. भाऊजी सिनेमाला जाणार ना? वहिनी पावा भारत
चलो जाते का मी आम्ही जयवंत राणी मी ग बघ तू जाशील गम्मत करायला आणि येईल अंगाशी अगो तुझी जरा नोट्सची वही देतेस का मी घेतल्याच नाहीत ती बघ तिकडे टेबलवर आहे काय मौशी काय चाललंय काय बाई उजाडलं का तुम्हाला तुम्ही नाही गेलात सिनेमाला आम्ही कालच पाहिलंय असं का पण पिक्चर काय तितकं बरं नाही बाई पण मीना कुमारीचं काम किती छान आहे का हा तुमचा अभ्यास सिनेमा ट्रिपा मावशी जग हल्ली बैलगाडीने प्रवास करत नाही विमानाने ए जाते ग ए जाते ग जा ग काय कारत्या चक्काळलंय तरी चिंपीभर मास नाही अंगावर मेलेली फुलपाखर जशी अग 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 किती रंगरंगोटी करशील त्या मडक्याला अग जरा बरं दिसत असं होय मग हे बघ असं कर त्या रंगारायला बोलाव आणि मग तो चांगला थोबड रंगवीर मोरमातल्या वाघासारखं अग पण तुला माझं लग्न व्हायला हवं ना चलताय ना हो झालंच आलंच अहो 9:20 झाले मावशी कुणाची वाट बघताय पण येईना की अजून कोण मरण अरे बापरे चला लवकर मी जाणार बघा आपली पण चला तर मी काय करणार आणि तिथपर्यंत पोहोचायचं पायीच बाकी आज आपल्याला उशीर होणार झाला तर 5-10 मिनिटं होईल टिपा टॅक्सी ए टॅक्सी अहो चला ना उशीर होतोय कुठं जायचं संध्याकाळीच बसा या ना बसा बसा अहो या ना पैसे त्यांचे टॅक्सीचे तुझ्या भाऊजीकडे रात्रीचं भाडं राहिलं बरं का आमचं अहो मग घ्या आम्हाला नको कुणाची उपकार दादा रात्री छायाने एकदम हात दाखवला तुम्हाला नाही हात दाखवल्यावर मी थांबलो पण तू मात्र जरा अगोदर थांब कोण आहे ती मुलगी आमच्या कॉलेजात आहे ती तुम्हाला काय करायचंय तुम्ही तोंड धुवा बघू दादा जय तू शिक आणि वाटल ते कर मला शिक्षण नाही म्हणून मी मोटारीत होतोय तुला शिकून पोलीस सुपरिटेंड करीन अशी आईजवळ शपथ घेतली मी आणि तुझ्या वहिनीनं बाकी छान दिसतील ह भाऊजी पोलीस साहेबाच्या पोशाखात हे बघ येता जाता जसं आम्हाला डापरतात तसं तू मात्र करू नको सा दादा अरे कालच माझ्यावर केस घातली ते गणपत हवालदारनं भाऊजी तुम्ही दूध घेऊन अभ्यासाला बसा बघू होय वहिनी काय पाहिलं रे तिने या हिप्पोपोटॅमस मध्ये अरे बाबा प्रेम हे आंधळ असत म्हणून असं ठेस करून पडते वरते वाटेल त्याच्यावर रामराम अहो ते पुरुषांच्या बरोबर बोलत नाहीत असं तुम्ही उगीच चिडता तानवण्यात त्याला चेव येतो अरे आज किती त्याला बोलतो प्रेम मिस्टर जेवण आम्ही सगळेच्या सगळे अगदी तुमचा गंडा बांधून घ्यायला तयार आहोत पण ही तुमची स्त्री वशिकरण विद्या शिकवा कसली विद्या नाही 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 तुम्हाला ती विद्या नाही हातचा मळ आहे तुमची पण आम्ही अगदी उपेक्षेच्या वैरान वाळवंटात वणवणतोय प्रेम टोपले हमें भी बता हमें भी बता क्या है वो अदा जिस पे हसी होते हैं फिदा अरे हमें भी पता क्या है वो अदा जिस पे हसी होते हैं फिदा अरे हमें भी पता क्या है वो अदा जिस पे हसी होते हैं फिदा अरे
हुस्न के पीछे और हुस्न पीछे तेरे, अपनी दाल गले ना तू कौन समंतर फेरे। हम फिरते हुस्न के पीछे और हुस्न पीछे तेरे, अपनी दाल गले ना तू कौन समंतर फेरे। अरे हमको भी थोड़ा सा जादू सिखला, अरे हमें भी पता क्या है वो अदा जिस पे हसी होते हैं फिदा। अरे हमें भी पता क्या है वो अदा जिस पे हसी होते हैं फिदा। अरे हमें भी पता। कहा चल रही था सर? जयवंत जगताप ने नेनेला ठोसा मारला। जयवंत, जयवंत प्लीज कम हियर। हे खरं आहे का सर? पण खरं आहे का हे? येस सर। तुम्ही माझ्या पिरियडला बसू नका। एवढ्यासाठी कॉलेज येत असता? नॉनसेन्स। तुम्ही आणि कशाला पीरियड चुकत आहोगीस? माझं मन लागलं असतं वाटतं तिकडे। बाकी ते नेण्याला तुम्ही उगीच मारले। मारलं? जीव घेतला असता आणि बोलला असता तर? जीव घेतला असता आणि बोलला असता तर? अगदी लहान मुलासारखं करता। कुणी आता सारे अगदी गावभर दौंडी पिटवणार। आहो दीपावली का गम्मत। बाकी मी खरंच आवडते का तुम्हाला सांगा ना? तुम्हाला ठाऊक आहे त्याशिवाय मी तुमच्याकडे इतका आलोच नसतो। मावशीने परवानगी दिली तर लग्नच करणार आहे मी तुमच्याशी। आहो तिरशिंगराव, आणि माझी परवानगी? असं बोलणं हा मूर्खपण आहे। तुमची इच्छा नसती तर तुम्ही माझ्याशी इतक्या वागलाच नसता। मी काय बोलतोय तुम्हाला आवडत नाही का? असं कसं? विचार तुम्ही आईला आणि तुमच्याही घरी। माझा दादा वहिनी स्वतःसाठी जगत नाहीत, माझ्यासाठी जगतात। तुम्ही जा क्लासला, मी जातो। कोण आहे? छाया घरी नाही। मावशी मी जयवंत आहे। थांब बाबा, एवढी पूजा आटोपून येते। जय जय हरी कुमार, के जय मळ पीठ नाही के सगळं सोपा केलं आहे के मात्र के मात्र की जय सुख प्रिय भवानी। अरे बैस ना, बैस की उभा काय राहिलास खांबासारखा? परवानगी पाहिजे काय? हो तुम्ही परवानगी द्याल तर मी मी अरे मैं मेंढराचा काय करतोयस? तुला काय बोलायचंय ते ना। उगीच कोणी काहीतरी बोललेलं मला आवडत नाही। तुम्ही परवानगी द्याल तर मी माझ्या घरी विचारून छायाबरोबर लग्न करावं म्हणतो। का जीवाचा कंटाळा आला काय तुला? अरे पण छाया करते का तुझ्याशी लग्न? त्याशिवाय का ती फिरली असती अशी माझ्याबरोबर एकाकी? त्याचाच अचंबा वाटतोय मला। पण अलीकडे काय म्हणे तुमची ती फॅशन निघाली आहे? हल्ली जे हे काय वारं सुटलंय ना त्यात किती पोरींचा पाचोळा उडून जाणार आहे काय कळत नाही। जेवण छाया तशी काही वाईट नाही पण मूर्ख आहे अगदी। ती अल्लड आहे, लग्नानंतर ठीक वागेल। तरी पण माझे म्हातारीचे शब्द लक्षात ठेव, लग्नानंतर छायाला चांगली लगाम लावली नाहीस तर ती तुला रविवारच्या बाजारात विकून येईल। अरे बाबा, बायकांच्या बिघडलेल्या डोक्यात केसाच्या चौपट कळा असतात, समजलास? ताब्यात ठेवली तर बाईल, नाहीतर सारं घरदार खाईल। काय हो?
होय मावशी येऊ मी. ठीक आहे. इंदिराबाई चिकोडीकर इथे राहतात का? तू कोण आणि बाबा? मावशी तुम्ही मला ओळखलं मावशी? शिंग नाहीत, कानही लांब नाहीत, माणसासारखा दिसतोयस. अहो मी गुलाब. अरे नुसत्या गुलाबनं काय करणार मला कप्पाळ, बर पण आवताई गेली वर सुटली बिचारी तुमच्या तावडीत ना, कळवलं सुद्धा नाहीस ना मला. पण तुमचा पत्ता काय मावशी? परवा थिएटर मध्ये सहज जमीला पाहिलं, चौकशी केली आणि तुमचा पत्ता सापडला. अहो मावशी हे छाया, छाया काय? माझं नाव छाया. अग हा आपला. थांबा मावशी, हिला ओळखता येतं का पाहू, तारुण यांना डोळे फिरले नसतील तर. तरुण डोळे कुठेही फिरले तरी तारुणच पाहणार. गुलाब. अगदी बरोबर मावशी, हिनं कसं अगदी बरोबर ओळखलं. केव्हा आलात? दोन दिवस झाले इथंच आहे मी. बरं आहे ना? हो थँक्यू. बसापा, ती फळाची करंडी घेऊन येत. काय करत असतोस रे तू हल्ली? एक्सपोर्ट इम्पोर्टचा बिझनेस आहे माझा. फोस फोस, म्हणजे धंदाच आहे का हा? बाकी तुमची गाडी छान आहे. थँक्यू, परवाच बदलली मी. थांबा मी चहा घेऊन येते. येस येस, नो नो, येस नो येस. झाला का अभ्यास? माझ्या माग हा उद्योग चालतो हो इथं. नाही मी आत्ता कळलं मला, परवा फाउंटेन पेनची शाई कुणी सांडली. अक्कानी जरा खोली झाडून घेऊन घेतला म्हणून आले. पहिले कुठे आले? आले असतील, त्या कीर्तीचं लगीन ठरते तिथे गेले होते. आणि तू एवढी मोठी झालीस, तुझं लग्न का केलं नाही गाजू? तुम्हाला बी मिशा आलेत की चांगल्या, तुमचं केव्हा? माझं होईल लवकर. मग माझं बी होईल लवकर. कुणाबरोबर? देव करेल त्याच्या बरोबर. देव लग्न करतो? अगं आजकाल जे ते आपणच आपली लग्न जमवतात आणि मोडतात. काय झालंय ग? तुमच्या भाऊजीनं काळजी पडली माझ्या लग्नाची. पुरुषाला काळजीच नसत, मनाचं भगू द्यायचं नाही पुरीच्या जातीत. देव देईल ते गोड मानायचं. कस ऐकलं का? बोलल्याशिवायच. बोला बोला काय हुकुम आहे? दोन दिवस झाले भाऊजी नीट जेवत नाही. अगं फार प्रेमानं पोट फुगलं त्याचं. हे बघ सध्या सगळं मलाच दे, दोन दिवस उपवास घडू दे त्याला. अगं चहा झाला का? आणला. गेल्यात दोन दिवस जेवत नाही काय? खरंच कसल्या तरी विचारात असतात ते. असतील, कॉलेजात जातो तो, मुलं असतात, मुली दिसतात. मला नाही खपायचं भाऊजीसने असं बोललेलं. जानकी शिव्यानं पोरं चिडून बिघडतात आणि भाजी लाडानं शेफारून बिघडतात. ठाऊक आहे मला भाऊजींचे केव्हा लाड करायचे आणि त्यांच्यावर रागवायचं केव्हा.
हे कळते मला. हे बघ, आपण ठरवलंय पुढच्या जन्मी तुझा भाऊजी होणार बाबा. आता सात जन्मी तर सुटका नाही, पुढचं कोणी सांगावं. चा प्या. घे. माझ्यासाठी? नाही तर काय मग माझ्यासाठी. येस. आणि हा रेडिओ? ना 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 ना, तुझ्यासाठी. मावशी, तुमच्यासाठी काय आणू? अफवान आठाण्याची. काना मागून आलाय आणि तिखट झालाय. सगळं घरच घेतलेस की तू ताब्यात? कुणीतरी घेरस की आज ना उद्या. तुमच्या आऊताईचा मुलगा जास्त जवळचा नाही का? छाया. ए छाया, आज आपण पन्हाळ्याला जाऊन येऊ. बाबा, आणि माझं कॉलेज हो महाराज. चल ग, एक दिवसानं कॉलेज काही कोलमडत नाही. आणि पन्हाळा मीही पाहिलेला नाही. पण कमॉन कमॉन ऐसे गे. थँक्यू. छाया, छाया, छाया आत आहे. आपण कोण? तुम्ही कोण? पण मी या घरचाच आहे. आपण काय करता? मी कॉलेजात होतो. यु सी आय टेल यू, धंदा करा. कॉलेजात शिकून नोकऱ्या मिळत नाही तर ज्ञान वाढत नाही. औषध का घर? तो रस्ता. छान, जातीच्या सुंदरांना काहीही शोभत. वा, कॉलेजला येत आहे ना? नाही म्हणजे मी आज आम्ही पन्हाळ्याला जाऊन येतो. आया, विसरलेस मी हे गुलाबराव. हाव देऊ. आणि हे जयवंतराव, माझे वर्गबंधू. बंधू? जातो मी. बसा ना. अजब वर्ग बंधू दिसतो हा तुझा. कुठल्या जंगलात सापडला हा गेंडा? त्यांनी मला असंच विचारलं तुम्हाला पाहून. काय? कुठल्या वाळवंटातून उगवला उंट? असं का? चल चल, मी तुला सांगतो. छाया, आता तुझं पुराण सुरू होणार वाटत. चल हो. प्रेम केलं आहेस? नाही.
हाँ मैंने जवळ जवळ सारा हिंदुस्थानचा प्रवास केला आहे मी तसा खूप फिरलो मी सोसायटी गर्ल्स बरोबर पण तू तू उमलता ने कमल कधी पाहिलास अगदी सकाळी उमलताना कमल कधी पाहिलं नाहीस ना मग आज संध्याकाळी घरी गेल्यानंतर आरशात पहा आणि हो हे कमळ पुरतं उमलून फुकट जाण्यापूर्वी कुठल्या तरी देवावर वाह म्हणजे तू लग्न कर मला इतकेच लग्नच करायचं नाही आणि तुला करावं असं वाटेल तेव्हा ते होणार नाही कारण त्यावेळी तारुण्याचा आवेश आणि भावनांचा हळूवारपणा बोथट झालेला असेल शिक्षणाच्या घमेंडीत भलत्या स्वातंत्र्याच्या कल्पनानं पुरुषांना पैजारानं पुजणाऱ्यापुरी पुढे उदास मन आणि भकास चेहरा करून जीवनामध्ये वणवणताना पाहतात लोक हो छाया तुझ्या माझ्या घरचे जुने संबंध आहेत माझ्या कर्तव्यगारीने मी आजच 5-50 हजाराचा धनी आहे आणि मला माहित नसताना माझं तुझ्यावरती प्रेम आहे पण मी अजून याचा विचार केला नाही कारण तू मूर्ख आहेस मावळत चाललेल्या संध्येप्रमाणे तुझ्या तारुण्याचा प्रकाश केव्हा संपेल हे तुला समजणार सुद्धा नाही छाया छाया Thank you.
भाऊजी आज ताटात जेवण तसंच राहिलं, जेवताना बोलू नये म्हणून गप बसले मी। काय बिघडले आज? वहिनी मला आठवते तसं मी तुला माझ्यावर रागावलेलं कधीच पाहिलं नाही। मी उगीच रागवत नाही कुणावर, आणि तुमच्यावर सांगितलं ना मला रागवायचं जमत नाही। पण आज जमेल कदाचित। वहिनी आमच्या कॉलेजात एक मुलगी आहे, थोडे दिवस झाले आम्ही एकमेकांना भेटतो, सिनेमाला जातो, नेहमी मी तिच्या घरी पण जातो। तू परवानगी दिलीस तर लग्न करणार आहे मी तिच्याशी। आता तर रागवशील? नाही भाऊजी, पण थोडं वाईट वाटलं। कोणासाठी तरी माझी आशा होती तुम्ही शिकाव, खूप मोठे भाव आणि सासूबाईंना सांगायला, यांच्या आणि तुमच्या आधी मी स्वर्गाला जाऊ। माझ्यावर खूप रागव शिव्या दे, पण कृपा करून रडू मात्र नकोस। रडत नाही भाऊजी, पण मनाच्या यातना कधी कधी पापण्यातून झिरपतात। लग्न गंमत नाही भाऊजी, गरज आहे, कधीतरी लागेल आणि भागेल। पण आज मन लावून शिकला असतो। शिकेन बहिणी, मी शपथ शिकेन। नाही भाऊजी, लग्नानं जग नवं होत, नवी नवरा बायको आपल्याच रंगात रंगून जातात। तुझी अशीच इच्छा होती का ग? पण मला वाटलं नव्हतं की लग्न करणं ही एवढी मोठी चूक असेल। चूक असती तर सगळ्यांनी लग्न का केली असती? पण फलत्या वेळी उतावळीपणाने केलेली लग्न सुखाची होत नाहीत भाऊजी। रागावलीस माझ्या, माझ्यावर रागावलीस तू, रागावलीस तर मी वेडा पिसा होईन गवळीने। तू नको म्हणून सांग, मी पुन्हा सांगणार नाही। जुलमानं शरीर थांबत पण मनाच काय भाऊजी। कष्टी बनाना उदासपणे या घरात वावरताना मी कशी बघू? जिवंत मरण आहे ते, त्यापेक्षा राहतच नसेल तर तुम्ही लग्न करावं हे बर। आकाश एवढं मोठ आणि गंगेसारखं पवित्र म्हण तुझ, आकाश गंगा तू, वहिनी या जन्मी जमलं नाही पण पुढच्या जन्मी तुझा मुलगा म्हणून पडला नाही। आता कोण आहात भाऊजी? जा झोपा। वहिनी मी बोलेन या, एका दिवसात माझं जग बदललं तुम्ही, मी वेडी आहे का तुमच्या जिभेत जादू आहे? दोन्ही नाहीत।
प्रेमाचा प्रभाव आहे हा. पहिल्याच भेटीत जन्माचं प्रेम जमल्याचे अनेक उदाहरण आहेत. जीव काय भरतो. काय पाहत आहे मावशी? जे स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. जयवंत इतक्यात लगीन करतोस म्हणे? शिकून मोठा हो रे. मरताना म्हाताऱ्याचा जीव तुझ्यासाठी घोटाळला. पुढचं पोळ समजून जानकीनं तुझ्यासाठी दिवस रात्र खस्ता खाल्ल्यात. मी एका शब्दानं तुला दुखवलं नाही, पण जया लगीन झाल्यावर पोरांचं लेंढार आणि गरजांचा डोंगर लागला माग. म्हणजे वेडा पिसर शिकले दादा. शब्द केलाय माझा. कॉलेजात सर्वांना ठाऊक झालं. तिच्या घरी सुद्धा मी बोलून चुकलो. त्या पुरीपुरताच हरिश्चंद्र संचारला तुझ्या अंगात. जवळचं सोनं दिसलं नाही तुला आंधळाला, त्या आश्रा पुरीला, त्या आनंदीला. धनी आपली तब्येत बरी नाही. भाऊजी आपलं मूल त्यांच्या समोर असं खेळायचं. नको नको. जया आईची इच्छा, वहिनीचं मागणं, भावाचं बोलणं या गथेपंचशीत बरं वाटायचं नाही तुला. पण माझ्या पुरता मी आणि माझी बाईल एवढे शिकता करायचे कॉलेजात, आणि त्याकरता आई बापांना पुरता कर्जाच्या डबऱ्यात. असली कॉलेज पेटून त्याची राग झाली तर काय बिघडलं? दादा मी जाऊन सांगतो त्यांना मी लग्न करणार नाही म्हणून. थांब. त्या पोरीच्या आबरूचं काय? भक्ता शब्द देऊ नये आणि दिला शब्द मोडू नये मराठ्यानं. जा कर तू लग्न तिच्या बरोबर. झालं भाऊजी, जावा झोप. देवाच्या दयेने सगळं चांगलं होईल. दादा तुझ्यासारख्या देवता सोडून देवळात का शोधत? कोणी मला क्षमा कर. कोणी एवढ्या पुरती मला क्षमा. असं काय बरं भाऊजी, असं काय झालं ना. आता चल झोप. बरंच जमला की तुम्ही वहिनी आणि भाऊजी. आम्ही कुणाचं कोण? तुम्ही आमचे देव. तुमच्याशिवाय काय आहे? देवाची मर्जी. तो देईल ते घेऊया. काल कसं पोटात काय नाही हा एवढाच्या. घ्या घ्या उपास त्याला. पोरी म्हणजे काय परमिशन नाही तुमची. घ्या पोरी म्हणजे तोंडाला. काय कशाला ओरडता? उठल्या सुटल्या घालून पाडून बोलत होता तिला. बोलत होते ती पळून गेली. हेच ना तुमचं बरं. पोरांना शहाणपण शिकवणं म्हणजे कुठल्या सुटल्या शिव्या देणं हवे. त्यापेक्षा तुमच्या सारखी प्रेम करणाऱ्या आणि वाईट संतीपेक्षा वडिलांच्या फाजील सोळेपणानं पोरांचं ठेवू काय? तुम्ही बोलताय ते शिव्या देऊनच बोलताय. माझं काय चुकलं ते मला. वेळेवर लगाम आवरायची नाही. पोरं मोकाट सुटली की तोंड फाटेपर्यंत ओढायची. अशी लगाम तरी तुटते नाही तर तोंड तरी फाटत. उठा चहा घ्या. करा मावशी. जयवंत बरं वाटत नाही का तुम्हाला? जया काय झालं? मावशी उठ. कुठे म्हणे बेळगावला? Thank you.
काल त्यांच्या बरोबर बाई आल्या त्या त्यांच्या आई आजारी आहे. काय ठाऊक नाही. कुठे गेले माहित नाही. कोण सांगतो अन्नपूर्णा घर हाटेलात खडी बाजार असल्या बायका इथं आणत नाही साहेब. चला माझ्या बरोबर. इतक्यात नाही गुलाबरावला मी शब्द दिलाय. त्यांना शब्द दिला होता आणि मला काय दिलं होतं. थाप सभ्य सुशिक्षित म्हणवता तू. वचनाला अभरूला काय किंमत आहे का तुमच्या जीवनात. जयवंतराव आय एम सॉरी. सॉरी माझ्या पहिने मनाला झालेल्या यातनाच्या पासंगलाही पुरणार नाही तुमचं हे वाईट वाटलं. कॉलेजच्या कुचेष्टेचा विषय मला एखाद्याला जन्मातून उठवण्याचा विश्वासघात. आय एम सॉरीच्या फाटक्या फडक्याने पुसू पाहता तुम्ही. चला माझ्या बरोबर. मी तुम्हाला बरोबर येत नाही. गुलाबने तुम्हाला मोटरीतून आणला असेल कोल्हापूरपर्यंत. जयवंतराव क्षमा करा मला. माझं गुलाबरावांच्यावर प्रेम बसलाय. गुलाबरावांवर प्रेम. खरं सांगता तुम्ही आणि खरंच मी तुम्हाला आवडते का म्हणून या कानापासून त्या कानापर्यंत तोंड फाडून 4 दिवसाखाली मला विचारलं. त्यावेळी माझ्यावर काय बसलो होता. विदर्शकाचा पोशाख बघून फायना एका दिवसाचा सहवासाला वाटेल त्याच्या बरोबर म्हणून जाणे त्या तुम्ही निर्लज्ज आहात. गुलाबराव सिगरेट. रावला नाही वाटते याच्यावर. छाया चल माझ्या बरोबर. मी येणार नाही. मी लग्न करणार आहे यांच्याशी. ओ थँक्स. पण आता मी करणार नाही तुझ्याशी. क्षणभर फसलो जन्मभर फसायची इच्छा नाही. घेऊन जा तुमचं हे प्रीतीपात्र. गुलाबराव गुलाबराव. अरे वा वा. आत्ता गळ्यात पडते सर. पण गाडीत अंगाला अंग लागलं तर किंचाळीस की बेंचूड असल्यासारखे. प्लीज. ओ येस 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 येस. रिहर्सल झालं वाटतं मी यायच्या अगोदर. हा गुलाबराव अरे वा अगदी स्टंट हिरोचं काम चालवलंय. यू एडियट. चाललास कुठं. कोण तुम्ही. मी मॅनेजर. काय हो हा आखाडा वाटला काय तुम्हाला. तुमच्या मिसेस देख ती मारामारी करता. मिसेस. हा कोण मिसेस. ह्या कुणी सांगितलं ह्या यांच्या मिसेस आहेत म्हणून. हो यांनी चक्क लिहून दिलं आमच्या रजिस्टर मध्ये. अस अहो पण मारामारी करून आमची माडी मोडू नका. जुन्या आहे महाराज. प्रथम तुम्ही बाहेर व्हा. काय बाहेर व्हा. किती उलट्या काळजाचा हलकट माणूस आहेस रे तू. एका कुलीन कुमारिकेला पळवून आणून बायको म्हणून वर चक्कर लिहून देतोस. मी वाटेल ते करेन. तुझा काउगीज मध्ये बीज मेल चांद भाई. ते कळायचं नाही तुझ्यासारख्या वासनांच्या खातिरात लोणाऱ्या डुकराला. प्रेमाशी त्यागाशी तुझा काय संबंध. चल ओठ ओठ. तुला पोलीसच्या ताब्यात देतो. हॉटेल मॅनेजर आहेस साक्षी. कोट प्लीज. माय थँक्यू. माझी लग्न करायला तयारी नसेल तर. तर नाही लग्न करतो. कमॉन डिअर कमॉन. जयवंतराव क्षमा करा मला. लेट्स गो.
रात्र बसून काढलीस तू झोपा, तुमची तब्येत बरी नाही. आज तुझी वडील माणसं येणार नाहीत वाटतं. तुम्हाला बरं नाही आणि मुलांशिवाय वाटला ना का शोभा भाऊजी. हे घ्या पाणी. तू का पाणी आणलंस? अक्का तुझी लाडकी. मग हायतच. मग आमचं काम कशाला करतेस? काय करायचं, सोन्यासाठी चिंधी जपावी लागते. ऐकलंस का, ही चितुंद्री मला चिंधी म्हणते. बघ, दूध घेताना रात्री काही खाल्लेलं नाही. आणि तू? अहो, त्यांचं भाऊजी आलं नसतं तर रड आणि उपास घडला असता महिनाभर. शनिवार मारुतीचा, आयतवार ज्योतिबाचा, सोमवार महादेवाचा, मंगळवार अंबाबाईचा. ए अंबाबाई, पुरी घ्या. जया काय करतो ग? बघते हा काय झालं. कापणाऱ्या कसाबाला सुद्धा दूध देणारी काय? आणि सार सहन करून आपल्या भाऊजीला माया देणारी वहिनी. वहिनी, कॉलेजात जायला मला तोंड नाही. तुझ्या जवळ राहायची शरम वाटते मला. मला काही नको, काही नको. मी सुद्धा वहिनी. मला तर सांगा भाऊजी काय झालं ते. छायाचं गुलाब बरोबर लग्न झालं. मीच लावून आलो ते. का? तिचं त्याच्यावर प्रेम बसलं म्हणे. मग सांगा बरं भाऊजी,
सकाळी एकावर तर संध्याकाळी दुसऱ्यावर प्रेम करणाऱ्या या मुलीशी तुमचं लग्न टळणं ही देवाची दया नव्हे का? खरंय, पण माझ्याच्यानं अभ्यास होणार नाही, मी कुठेतरी निघून जाणार. जागा बदलली म्हणून मन बदलत की आठवणी बुजतात. पुरुषांनी रडू नये भाऊजी, चिडावं, चिडून उठा आणि झालं गेलं विसरून दमानं पुढं पाऊल टाका. नको येणे, माझ्याच्यानं काही करावंच वाटत नाही. कपाळीचं कुंकू काळानं पुसलं तर बिन शिकलेल्या बायका सुद्धा आवसानं घर चालवतात. आपतासाठी रडता रडता हसतात. इथं तुमच्यासारख्या शहाण्या आवसानाच्या माझ्या भाऊजीने हातपाय गाळले तर मी जगू कशी आणि मरून सासूबाईंना तोंड दाखवू तरी कशी? पहिली एवढं कुठे शिकलीस का तू? ह्यात शिकायचं काय भाऊजी? दारात तुळस आणि प्रसाद वडिलांच्या समाध्या असतात, त्या आरशातच गर्दीनं तोंड बघायचं असतं आपलं तर. फार बोलणारे शहाणे असतील पण करणारेच कर्तबगार असतात. तसे तुम्ही व्हा. होय वहिनी, तुझी आणि दादाची आज्ञा यापुढे मी कधीच मोडणार नाही भाऊजी. होय वहिनी. काय इंदिराबाई, केडे कशाचे हो? मुलीला मुलगा झाला काय? अहो, पटकन प्रेम बसलं म्हणून चटकन पोर होत नाही. छाया गेल्यापासनं कुसक नाक बोलून तुमची तोंड खराब झाली असती. ती हे पेढे घेऊन गोड करा. हा आणखीन एक एक घ्या. छायाच बेळगावात गुलाबरावाशी चांगलं देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं आणि माझ्या हो आणि यांच्या साक्षीनं लग्न लागलं. समजला? आम्ही म्हटलं एक गिळ्या पेढे बरोबर गिळा. तुझा भाऊजी बाकी बदललाय हा. कॉलेज अभ्यास सगळं आधी घड्याळासारखं चाललंय. माझी नाही लागली तरी आणखीच लागेल. भलत बोलू नये. ती पोरगी उगीच डोक्यात वेळ घेऊन बसली म्हणजे. अगं मग समजून टाक, तू सांगितलं ज्या वाटेल ते करेल. म्हणून काय झालं? काय भानगडी सापडला तू आणि तुझा भाऊजी? का काय झालं? बाहेर पोलीस आलाय. मग आला असं? पण तू काय म्हणतो आहे तरी? तुम्ही ऐका की तू जयाबद्दल काय वाटल ते म्हणजे मला काय समजत नाही. भाऊजी बद्दल काय म्हणतोय तू पोलीस? काय हो, काय केलं भाऊजीने? वहिनी भाऊजी, अरे हे काय? मी नोकरी धरली वहिनी. आणि कॉलेज? सकाळी कॉलेज आणि दुपारी नोकरी. अभ्यास आणि नोकरी करून तब्येतीचं काय? बघ वहिनी, बिघडली तर कांद, लगेच सोडतो नोकरी. पण दादा सारखा सारखा आजारी पडतोय रात्रीच्या वर्त्या करून. पण तुझ्या नोकरीचं कसं काय जमलंय? आमच्या प्रोफेसरांची आणि डीएसपी साहेबांची चांगली ओळख जमलं वहिनीच्या आणि तुमच्या आशीर्वादानं. घरात काय हो? ओरडता कशाला? जेवण द्या का घरात? ते काय उंदीर इतका झुर एवढा दांडा तुमचा माणूस घरात असता तर दिसला नसता. काय सांगितलं तुम्ही? अगं बाई, कोण तुम्ही आणि हे काय सोंग काढलंय? अगं सोंग नाही, खरोखरच पोलीस झाले ते. सांभाळ, धरून येते. अगं त्याचीच वाट बघते ती. बघा आता भावाभावांना सरळ बोलायची सवयच नाही. आज मध्ये मध्ये येत जाऊ नकोस. कितीदा सांगितलं तुला? पण काल रात्री गोळ्या तोंड बंद ठेव.
म्हणजे माझं व्याख्यान ठरवायला मागता तुम्ही, पण हे पहा मला वेळ कुठे आहे. हो इकडं इकडं बघ, गेल्या वर्षी तू बांधलेले बंगले लिला होतील आणि जाशील हिंडल गेला 2 वर्ष खडी फोडायला. अरे पण ते आणि मलाही नेशील तुझा मी येईन फार्मसीकडं. अरे पण ते कोकेनची शेडा तुला मी सांगितलं ना. केसीत तशा उभ्या आणायच्या मी बघितली नाही साहेब. हे चालायचं नाही, औषधाच्या खोक्यात भरायला होत. बर तू घाला होतास पैसे पाहिजे थोडे. पैसे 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 आणखी थोडे 20 रुपये पैशासाठी मराल पहा तुम्ही. सलाम साहेब. आणि बघ इथे येत जाऊ नकोस, फार्मसीमध्ये मी भेटेन तुला. सलाम साहेब. झाडाखाली जीव रमतो, मग एखाद्या शेतकऱ्याशी काय लग्न केलं नाही. मूर्ख होते मी, लग्न झालं आणि पन्हाळ्याला काव्य गायन करणारे कवी गुलाबराव, ते काव्य अंतकरण बोलत नव्हत. ते ग्रामोफोन होता. पूर्वी तुमचं लग्न झालं होतं ते तुम्ही मला कळू सुद्धा दिलं नाही. मेलेल्या बायकोचं रडगाणं गात गावभर हिंडूक काय. कशाने मेले त्या? आत्महत्या केली त्याने का तुमच्या वागण्यानं? मूर्ख होती ती, मूर्खांना या जगात जागा नाही. मात्र त्यांची घर दार बंगले शहाण्यासाठी असतात तुमच्यासारख्या. बऱ्याच सांभाळ चौकशी केल्यास की थोड्या दिवसात. प्रत्येक जण तेच बोलतो, बंगल्यातली प्रत्येक वस्तू त्यांच्या नावाने किंचाळ तुटते आणि त्यात तुमचं असंही वागणं. माणूस कंटाळत म्हणतात पण लग्न आधी शेवट झाला वाटतं माझ्या संसाराचा. तुम्हाला असंच वागायचं होतं तर मग माझ्याशी लग्न तरी कशाला केलं. त्या लडदूनं भाग पाडलं म्हणून आणि त्यावेळी तू जरा बरी वाटलीस. मोठी चूक केलीस नाही माझ्याशी लग्न करून. माणूस प्रथम चुका करणे आणि त्यानंतर निस्तरण्यात उभा जन्म घालवतो कधी कधी. फार लवकर कळालं तुला, पण जरा जपून विधीत फार डोकावून पाहणाऱ्याचा तोल जातो, पडून मरण्याचा संभव असतो. म्हणे मला नवी तर कधीच मेले. बाहेर चाललात आणि लवकर लवकर म्हणजे काल उशीर आला आणि आज पुन्हा लवकर निघाला. भाऊजीने सांगितले ना 10 ते 6 पर्यंत मिळेल तेवढंच काम करायचं म्हणून. म्हणजे वर्दी वाटत सोडून देऊ ते भाऊजीला. हा हा आज रविवार नाही का? जया जेवायला येणार आहे, मग काय छाती आमची बाहेर जायची. होय काय, म्हणजे तुम्ही आजारी म्हणून ते बिचारे नोकरी करतात आणि तुम्ही आपलं. अरे पण फरक आता हा कोट काढला बघ. आधी देवाच्या पाया पडाव. आजचा विसर पडतो बघ माणसाला आणि मग पडलं की. काय हा नखरा. मनाजोगा नवरा मिळते तुला. काय ग, कोण बघा बिघायला येणार आहेत काय? का कुणी टेकोजीरा बघायला आलं तरच नवीन नेसाव बघ कितरी. काय ग, हिचं लुगडं तू नेसलीस आणि जयानं पाहिलं बिलं तर. वहिनी हा बघ जया आला. 100 वर्ष आयुष्य आहे भाऊजी. कबूल, पण तुला आणि दादाला 150 वर्ष असलं तर. हे कोण? सॅल्यूट, हर हायनेस प्रिन्सेस ऑफ डोंबरवाडा.
मराठी शिव्याला कोण नको म्हणते? अगं शिव्या नव्हे पदवी आहे ती, खुळीच आहे कुठली. वहिनी हे दादाचं औषध, जेवणानंतर दोन गोळ्या द्यायच्या. हिला काही आणलं नाही वाटत. तिला आणणार आहे पुढच्या रविवारी गंमत. आता तरी हसके. अगोदर ती गंमत आणा मग हसते. असलं उधार असणं नाही माझ्याजवळ. बरोबर. नमन असल्याचं सार्थक झालं बघ. तुम्हाला आवडलं ना मग झालं. मला कोण सांगत? मला नाही बाई आवडलं. नाही आवडलं? नाही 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 आवडलं. आवडलं सावली चांदळ. किल्ल्यात धुंगर उंची 6 फूट वर्ण काळा तोंडावर जखमीचा वण फरारी होते वेळी अंगावर कांबळे डोकीत लहरी पटका आणि कच्च्या पोलिसांना पाहिजे आहे धरून अगर पत्ता लावून देणाऱ्या इनाम रुपये 1. अहो ह्यो किल्ल्या धनगर भलता माणूस वाण साताऱ्याला मी त्याला बघितला होता. हो अरे 2 खून केल्या. ह्यो किल्ल्या धनगर भलता वाण माणूस साताऱ्याला बघितला होता 2 खून केल्या. तुमचा अर्ज वाचला मी. इंटरच्या परीक्षेला बसणार. होय साहेब, पुढच्या आठवड्यात परीक्षा सुरू. शेवटी रजा 2 दिवसात तुमच्याकडचं काम संपवा मग 10 दिवसाची रजा मंजूर करतो तुमची. येस सर. बाकीचे पैसे राहू देत तुझ्याजवळ. एकटेच आलात आणि बायकोला नाही आणलीत? लग्न झालंय ना तुमचं? हो, जरा बरं होतं तिला आणि शिवाय मी उद्या लगेच परत जाणार आहे म्हणून नाही आणली. समजलं? नमस्कार, मी बोचरे मामा, BOCHRE. हो का, छान. काय ठीक आहे ना मावशी? ठीक आहे. हे काय गुलाब घरी ठेवून नुसते काटेच घेऊन आलेस? छायाला नाही आणलं? तिला जरा बरं नव्हतं आणि मी उद्या लगेच परत जाणार आहे पाठवून की. अरे बघता काय सिनेमा काय का 4 दिवस आणायचंच तिला. लोकांना पहिलंच वाटायला लागलंय. लोकांची हीच तर गंमत असते मावशी. प्रत्येकाला दुसऱ्याच्या घरात नसलेलं कुसळ दिसतं पण स्वतःच्या डोळ्यात असलेलं मुसळ दिसत नाही. अरे हो, पण तू उभा का? बैस ना, बैस. बसतो ना. छाया कशी काय? छाया ना? छान आहे. ठीक आहे ना? ठीक आहे सगळं. मावशी काय तू जयवंत भेटतो का? हो भेटतो की कधीतरी. कुठे राहतो? इथंच राहतो पुढच्या गल्लीत. तो त्याचा भाऊ. टॅक्सी आहे त्याच्या भावाची. टॅक्सी? पण काय रे? काय नाही, आपलं इथंच भेटला होता तो. सहज आठवलं म्हणून विचारलं. बरं तू बैस, मी चहा करून आणते. हा मी जरा बेळगावला जाऊन येतो. हा उद्या येतोच, घ्यायला सांग. गरम काहीतरी घ्या. अरे तू घेतलं की जन्म गेला. बेळगाव काय 1.5 तासाचा रस्ता. भाडं जरा बरं मिळालंय. तब्येत सांभाळा. उद्यापासून जा तुम्ही रजेवर. तुमची 10 दिवसाची रजा सँक्शन केली आहे. येस सर. किल्ल्यात हिंगर आत्ताच आंबडजवळ दिसल्याची बातमी आली. जा मग जवान घेऊन तलाश करा. पर्सनली आय डोंट बिलीव्ह इट. पण आता इथे जवान आहेत सर. ऑफिस ड्युटीचे आणि हेडक्वार्टर गार्ड घेऊन जा. येस
सर। रंकाळा पोलीस स्टेशन। येस येस डीएसपी स्पीकिंग। जल्दी चलो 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 जल्दी चलो। मेरे साथ चलो। लोखंडे मी आहे बरोबर बसा। सपना वरी
रखी तुला सपना बनी सपना पड़े सपना बनी
कोल्हापूरची गाडी आहे काय आहे गाडी काय नाही भाडं घेऊन आलो क्या है इसमें क्या है साहेब मला काय ठाऊक नाही मी आवृतार मनुष्य आहे साहेब बोलो उठाओ क्या है साहेब मला काय ठाऊक नाही देवाच्या पण मला काय ठाऊक नाही आपला माणूस आहे हा गाडीला बैठो कोण आहे सार आहे काय सार आहे तार मग द्या की माझ्याकडे आणखी बाई जगताप या नावची तार आहे तुमचं नाव काय माझं नाव काढायचं काम नाही सांगून ठेवते काय चमत्कारिक बाई आहे चमत्कारिक असेल ना ते चमत्कारिक असेल तुमच्या घरात आला नाही मागायला कुणाशी भांडते चमत्कारिक काय हो जानकी बाई जगतापची तार आहे इथं सही कर 52 नंबर वर अक्का बघा हा आज सही घेतील आणि उद्या पैसे मागायला येतील कळत नाही त्याच्यात बोलू नाही माझ्या दादांची तार आहे ही ब्रदर अरेस्टेड ऑन स्मगलिंग चार्ज स्टार्ट इमिजिएट तुमचे भाऊ कसे काय सापडले काहीतरी घोटाळा झालाय माझे बंधू सचिन मग बेळगावला जाऊन येईन म्हणतो आपली परवानगी आणि ओळखी दाखल आपलं पत्र पत्र मुतालिक यांना एक पत्र द्या इंट्रोडक्टरी बेळगाव डीएसपी साहेब आय नो यू आर अ गुड बॉय थँक्यू सर हो आजचे पेपर्स पाहिले नाही सर ओव्हरनाईट हिरो झालात तुम्ही गुड वर्क येस That's all right. Your telegram. Jairam Jagtap, kya gaavala mokla kara? चलो बाहर चलो दादा जय दादा जी चला बाहर चला जय जानकीला तू काही बोलला नाहीस ना नाहीतर उगीच ती काळजी करायची नाही दादा मी कुणाला काही बोललो नाही बरं तुम्ही आता बसा मी तुम्हाला चहा सांगतो आणि मला सगळं काही ते पहिल्यापासून सांगा नाही ओढा ओढा दादा अरे बाबा तुझ्या समोर बुडी ओढली तर तुझी वहिनी घरात घ्यायची नाही मला काय काय झालं काय नाही त्या दिवशी बेळगावचं भाडं घेऊन निघालो ते सरळ इथे येऊन पोहोचलो बर काय अर्ज लिहायचा झोपडी झोपडी तू चौघा चौघांनी मला मारलं काय म्हटलं चौघांनी मला मारलं येऊन मग मोठ्याने बोलला का बघो पण दादा तो बंगला कुणाचा काय माहिती आहे तुम्हाला मागणं मला कळलं तो गुलाबराव अक्कोळकर अक्कोळकर कोण आहे तो गुलाबराव अक्कोळकर गुलाबराव अक्कोळकर कोण जयवंत होय मी केव्हा आलात हा आताच बसा हो काही चहा वगैरे घेणार नको काही खाणार नको नको आधीच गुलाबरावच्या प्रेमाचा आजीर्ण झालाय आमच्या दादाला म्हणजे म्हणजे गुलाबरावच्या डोक्यातच विषय असं नाही शेपटालाही नांगी छायाताई गुलाबराव धंदा काय करतात मला ठाऊक नाही मी सांगतो दारूचा चोरटा व्यापार गोव्यातून चोरून आणायची आणि हो
पण हे सर्व तुम्हाला ठाऊकच असेल जयवंतराव, ती गाडी कुठेही न जाता तुमच्या दरवाज्यातून कोल्हापूरला जायला निघते आणि तिच्या बाटल्या सापडतात, म्हणजे त्या बाटल्या इथंच गाडीत ठेवल्या गेल्या असल्या पाहिजेत हे लहान मुलाला सुद्धा समजते. बाकी कमाल आहे उलट्या खर्चाची. पोलीस हेडक्वार्टर्स प्लीज. मी गुलाबराव अकोलकर बोलतो बंगल्यातून. हो हो ताबडतोब पोलीस पाठवा. पण सारं का? माझा सूर घेण्यासाठी. मी त्याला लग्न करायला आलो तुमच्याशी आणि हो पण ते तुमचे यजमान आहेत. बोलवा त्यांना, मला त्यांच्याशी बोलायचंय. नको नको जयवंतराव, मी त्यांना विचारते समजवते. कोण आहे हा तुझा बाप? आज तो माणूस माझ्या मिसेसला मोलेस करायचा प्रयत्न केला आहे ना. मला वाटलं त्यापेक्षा तू नीच आहे. घेऊन जाय ना, आम्ही पोलीस स्टेशनवर येऊन कंप्लेंट देतो. गुलाबराव तुम्हाला काही काळजी आहे का? म्हणूनच तर हा जयवंत पोचतो मला. आपणाला पोलीस स्टेशनवर जबाब द्यायला जायचं आहे. त्यांना सांगायचं की या माणसानं जयवंतरावने त्याचं नाव माहित नाही तुला आणि मला. तो आत आला आणि एकदम अंगावर हात टाकायचा प्रयत्न केला त्यानं. विसरू नकोस. काही लाज नाही का वाटत असं सुचवायला? सारं खरं खरं जाऊन सांगणार. नीट विचार करून बोल. काय होईल यापेक्षा की काय वाईट करणार माझं तुम्ही? मी खोटं बोलणार नाही. मग मी खोटं बोलणार नाही. मीही सांगेन की तो तिचा प्रियकर होता आणि त्या दोघांना प्रत्यक्ष मिठा मारताना मी पाहिले. म्हणून तू जे करशील ते नवऱ्याचं नाव घेत नाहीत बायका आपल्याकडं. आता नहार दीत या
पत्र आणलं ते बरं केलं, नाही तर भलताच घोटाळा झाला असता. गुलाबराव अकोलकर त्यांना सब इन्स्पेक्टर साहेबांना भेटायला झाला. हात पटलं का त्यांना? मग काय करणार आपण? जर नजर ठेवाल तर आम्हाला बेकायदेशीर करणे काही शक्य नाही. मग आपण परवानगी देत असाल तर मी प्रयत्न करून पाहतो. आज्ञा भविष्य. छाया, ए छाया, घरात नाहीत? काय पाहिजे तुम्हाला? थोडं काम होतं. बोला हवालदार. मी आपल्याला एक कॉन्फिडेन्शियल बातमी दिली तर? कॉन्फिडेन्शियल कसली? नाही नाही, मला त्याची गरज नाही. आपल्याला ही बातमी मिळेल आणि माझ्याही मुलीचं लग्न होईल. आधी बातमी तरी द्या, मग बघू. आज रात्री आपल्यावर रेड होणार आहे. हो, मी आहे त्या पार्टीत. रेड काय वेळ? अहो, हजार तर येऊ दे ना. त्याला कर नाही, त्याला डर कसली आहे? आपण कंप्लेंट दिलेल्या माणसानं काही पत्र आणि माहिती दिली साहेबाला. आज रात्री रेडसाठी तयार व्हायला सांगितले आम्हाला. आपली दुसरी जागा कळली का ना? दुसरी? माझी दुसरी जागा नाही. थँक्यू. पण तुमचा काहीतरी गैरसमज झालेला दिसते हवालदार. बरं, मग मी जाऊ तर. मर्जी आपली. राम राम. राम राम. बंगले बनले से केला 2 वर्षांमध्ये. ऍक्सिडेंट्स डू हॅपन. आपण आपलं तयार हवा. पण शडा, तू बाटल्या भरून तयार ठेव. आणि हे बघ, 7 ते 8 दरम्यान तू कुठे जाऊ नकोस मात्र. आणि मी गाडी घेऊन याच बाजूला येईन, तू तयार राहा. हा, नाहीत ना?
काय हवालदार, तुम्हाला सांगितलं होतं ना, पुन्हा का आलात? साहेब मी झूट बोलत नाही, औषधाची दुकानं फार नाही. तुका उभा आहे शोधून. आपण माझी सोय पाहिली तर रात्री 10 पर्यंत कोण जाणार नाही तिथे, नाहीतर कोणी कोणी सांगितलं तुम्हाला? प्रत्यक्ष साहेबांनी, 9:30 तयार राहायची ऑर्डर आहे. हवालदार काय पाहिजे तुम्हाला? एक छिड्या फार होतात. नो नो, इट्स टू मच. बरं हवालदार इकडे, तर बोलणं तरी काय अर्थ आहे? बरं बरं, हं आज चला. आई छाया, आई छाया, छाया एकटी झालीस, आई तू रंगतीस तर मी राहणार इथे येईपर्यंत. घाबरू नकोस ग आई, आई उगे बाळ रडू नको ग. पोलिसांची रेड आली तर सांभाळून राहा आणि तोंडाला क्रूप घाल. तुझं काय वाटलं? स्वर्गातून अप्सरा येणार आहे तुझ्या स्वागतासाठी. डॅमिट, तुझ्यासारख्या लोफर माणसाबरोबर इथं राहायचं? डॅमिट, मी तक्रार करणाऱ्या तुझ्यासारख्या डॅमिट माणसाबरोबर इथं राहायचं का?
तोंड सांभाळून बोल. शट अप. आराम थोर. उच्चा चूर. उडांत मड्याच्या तावरचं गुणी खाणार. यू शट अप.
काही नाही माझी परीक्षा चुकली वर्ष फुकट गेले नाही भाऊजी कॉलेजच्या परीक्षा दरवर्षी होत असतील आणि त्यात शेकड्याने पोरं पास होत असतील पण आप्तमायेच्या कुळाचाराच्या आणि माणुसकीच्या परीक्षेत तुम्ही पास झाला वर्ष गेलं नाही वर्षाचं सोनं झालं भाऊजी तुझ्यासारख्या घरच्या देवी सोडून माणसं देवळात का जातात ग देवाच्या दयेनं सगळं घडतं म्हणून वहिनी परीक्षेत नेहमी पास व्हावं एवढा आशीर्वाद दे तुझ्या या लाडक्या भाऊजीला नुसता आशीर्वाद नाही बक्षीस देणार आहे चांगलं चालत बोलत आणि लाजत बघ बाबा तुला पसंत आहे की नाही तुझ्या वहिनीने ठरवलं म्हणे माझ्या आईची या आकाश गंगेची आज्ञा झाली तर डोळे झाकून हड सुद्धा पत्करेन मी मी हड लाजत पण आताच नाही हं शिकून परत आल्यावर तोपर्यंत ही चार दिवस शिकेल म्हणजे नवऱ्याला पत्र द्यायला काय अडचण नाही जयवंतराव आले काय काय बाबू देशवी साहेबांना बोलवलं असं आलोच जयवन सब इन्स्पेक्टर ऑफ पोलीसच्या कोर्ससाठी शिफारस आली आहे तुमची आपले उपकार उपकार गुपकार कुणाचे नाहीत कर्तबगारी आहे तुमची आय कॉंग्रॅच्युलेट यू थँक्यू सर थँक्यू थँक्यू व्हेरी मच विश यू ऑल सक्सेस माय बॉय आय एम व्हेरी ग्रेटफुल टू यू सर तो जयवन जगताप हाच आज आपल्या पुढे बसलेला जगताप डीएस अंगणातील तुळशीच्या आणि परसातील वडिलांच्या समाधीच्या आरशा आपलं गरजपण पाहणाऱ्या वहिनीचा भाऊजी मुलगा इन्स्पेक्टर झाल्यावर आनंदीशी माझं लग्न झालं आज ही माझी वहिनी माझी आई माफ करा माझ्या तरुण मित्रा खरं प्रेम हे असा माफ करा खरंच माझी चूक झाली मी क्षमा मागतो आणि आपली जाने दो हे तुमच्या पेपर साठी मात्र नाही आम्हाला नको आहे ते मलाही पुष्कळ मिळालं मात्र आपल्या बहिणीने मात्र आपले सादर प्रयत्न नमस्ते नमस्ते जय हिंद